नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला गुजरातचा फेमस मसाला खाखरा कसा बनवायचा आहे याची रेसिपी दाखवणार आहे। हा बनवायला खूप सोपा आहे, झटपट बनवून तयार होतो। याचबरोबर हा खाखरा तुम्ही चहा सोबत खायला घेऊ शकता, स्नॅक म्हणून किंवा ब्रेकफास्टसाठी उत्तम पर्याय आहे। खूप छान खमंग कुरकुरीत बनवून तयार होतो। इथे तुम्हाला आवाज ऐकवते। चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी 2 वाट्या चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलंय। विकतचा जो खाखरा असतो त्यामध्ये मैदा वापरतात, इथे आपण मैद्याचा वापर न करता हा खाखरा बनवतोय। 1 टीस्पून लाल तिखट टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून धन जिरं पूड आहे, म्हणजे प्रत्येकी ते अर्धा चमचा आहे। 1 मोठा चमचा कसुरी मेथी अशी हातावर घेऊन क्रश करून यामध्ये टाकायची आहे। कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान येतो या खाखरामध्ये, त्यामुळे अवश्य वापरावी। यामध्ये आता 2 मोठे चमचे मी तेल टाकून घेते। हे गरम केलेलं नाहीये, थंडच आहे। आता व्यवस्थित हे सर्व साहित्य मिक्स करत किंवा हे तेल आपल्याला या गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय। अशा प्रकारे पिठाबरोबर सर्व साहित्य खूप चांगल्या प्रकारे एकजीव झालंय, एकत्र झालंय। आता यामध्ये आपण गरजेनुसार किंवा आवश्यकतेनुसार थोडं थोडं करत पाणी टाकत याचा आपण थोडासा घट्टसर गोळा मळून घेऊयात। हा खाखरा लाटताना आपल्याला छान पातळसर लाटायचा असतो, त्यामुळे हे कणिक मळताना ज्या प्रकारे आपण चपात्यांसाठी कणिक मळतो तसे न मळता यापेक्षा थोडंसं आपण घट्टसर मळून घेऊयात। फार टाईट सुद्धा मळायचं नाहीये। जवळजवळ ही कणिक मळून तयार झाली आहे। एक साधारण मळून झाल्यानंतर 10 मिनिटांकरिता झाकून आपण हे पीठ छान भिजत ठेवूयात, म्हणजे याचा खाखरा अगदी व्यवस्थित लाटता येतो। साधारणतः इथे 10 मिनिटे पूर्ण झालेली आहे। त्यानंतर पुन्हा एकदा हे मी कणिक व्यवस्थित मळून घेतलं, छान सॉफ्ट झालंय। आता याचा छोटासा गोळा घेऊन असा हातावर आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे मी ह्या सर्व कणकेच्या लाटा इथे तयार करून घेतल्यात। या मिश्रणामध्ये आपण तेल वापरलंय, त्यामुळे ह्या लाट्या खूप छान प्रकारे मॉइस्ट आहेत। आता एक लाटी घेऊन मी गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी घोळून घेतली आहे आणि या लाटीची आता खूप छान पातळसर पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे। गरजेनुसार थोडं थोडं कणिक यावर टाकून तुम्ही हे लाटून घेऊ शकता। ही पोळी लाटताना फक्त मध्यभागीच नाही तर सर्व बाजूने अगदी एकसारखी छान पातळसर आपण लाटून घेणार आहोत। तर इथे बघा, हातावर ही पोळी घेतल्यानंतर तुम्हाला हात सुद्धा थोडासा दिसत असेल, इतकी छान ही हलकीशी ट्रान्सपरंट बनून तयार झाली, अगदी कागदाप्रमाणे पातळसर आहे। आता खाखरा तुम्ही जर विकतचा बघितला असेल खूप एकसारखं असतो, तर इथे आपण हा खाखरा कट करण्यासाठी किंवा पोळी कट करण्यासाठी मी इथे एका डब्याचं झाकण घेतलंय। त्या झाकणाला खूप चांगले शार्प एजेस आहे, म्हणजे धार आहे, आणि त्यानंतर अशा गोल आकारामध्ये हा खाखरा इथे मी कट करून घेते। बघा, खूप छान एकसारखा कापला गेलाय आणि कडाला जे उरलेलं मसाला कणिक आहे ते मी इथे काढून घेते आणि ते सुद्धा असं गोळा करून लाटीमध्ये टाकून पुन्हा आपण याचा खाखरा लाटण्यासाठी उपयोग करू शकतो। तर इथे बघा, अगदी इव्हनली एकसारखा आपल्या इथे खाखरा बनवून तयार झालाय किंवा कापून तयार झालाय। अशाच प्रकारे इथे मी 4 ते 5 आता ह्या पोळ्या तयार केल्यात। लगेचच भाजायला घेऊया। आता खाखरा भाजण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे। काळजीपूर्वक काही टिप्स सांगते, त्या व्यवस्थित ऐका, म्हणजे परफेक्ट असा खाखरा बनवून तयार होतो। कुठलाही तवा तुम्ही खाखरा भाजण्याकरिता वापरू शकता। तवा गरम करायला ठेवला आणि लगेचच यावर मी खाखरा टाकून घेतलाय। गॅसची फ्लेम पहिल्यापासूनच आपल्याला लो ठेवायची आहे किंवा यापेक्षा जास्त वाढवायची नाहीये। दोन्ही बाजूने हलकासा हा खाखरा मी भाजून घेतल्यानंतर इथे मी असं जाडसर नॅपकिन घेतलाय आणि त्याने असं दाबत आपल्याला हलक्या हाताने दाब देत हा व्यवस्थित एकसारखा भाजून घ्यायचा आहे। सतत थोड्या वेळाने या खाकऱ्याची उलटपलट करत आपण अशा पद्धतीनं भाजून घेणार आहोत। तुमच्याकडे जर का हा लाकडी मॅशर असेल याचा तुम्ही इथे वापर करू शकता, आणि नसेलच तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही नॅपकिनचा किंवा एखाद्या जाडसर कपड्याचा वापर करू शकता खाकरा भाजण्याकरिता। खाकरा भाजताना फक्त थोडेसे पेशन्स ठेवायचे, थोडासा वेळ लागतो। नेहमीची जी चपाती भाजते ती पटकन भाजली जाते आणि खाकरा भाजण्याकरिता थोडासा वेळ देऊन भाजायचा, म्हणजे खूप छान रिझल्ट मिळेल। छान क्रिस्पी, खमंग, कुरकुरीत असा भाजला जातो। पोळीप्रमाणे हा खाकरा फुगायला सुद्धा लागतो, पण असं प्रेस करत आपण हा भाजून घेणार आहोत। जोपर्यंत हा छान कुरकुरीत किंवा असा खमंग होत नाही तोपर्यंत। इथे परफेक्टली आता याच्या कडासुद्धा मी व्यवस्थित भाजून घेतलाय। मध्यभागी तर हा भाजला जातोच, पण याच्या कडासुद्धा आपण हलकेशा प्रेस करून व्यवस्थित भाजून घेतलाय। तर बघा, अगदी पापडप्रमाणे हा बनवून तयार झालाय। तव्यावरती असा
स्पिनसुद्धा होतो आहे. याचा अर्थ खूप छान खमंग कुरकुरीत हा बनवून तयार झाला आहे. आणि राहिलेल्या इतर खाकरेसुद्धा मी अशाच पद्धतीनं भाजून घेतलेले आहेत. अगदी विकत मिळतो तसाच परफेक्ट घरच्या घरी मसाला खाकरा बनवून तयार झाला आहे. भाजताना मी अजिबात तेलाचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे खराब न होता 1 ते 2 महिने आहे तसंच टिकतो. नक्कीच रेसिपी ट्राय करा किंवा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन मस्त इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.